तर नमस्कार मित्रांनो, मॅड इंजरकर आमच्या फोन यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असा. तर मगाशीच आम्ही कलर काम करून लाव तुम्ही बघितलात त्या व्हिडिओत. तर मग आज रविवार असा आणि रविवार असल्यामुळे जाऊचं असं खेळूसाठी. तर मग रविवारचा कसा जास्त बोरगे असतात आणि जास्त बोरगे असल्यानंतर खेळात पण खूप मजा येतात आणि खेळात जाऊच्या अगोदर जाऊचं असं बाजारात. तर आज दिवाळीचं सीझन सुरू असा म्हटल्यानंतर ना मावशी छोटासा काहीतरी घरात घेऊया म्हणून एक छोटासा टिपॉय चॉईस केला ना. मग अशी बाजारात जाऊन येते तर त्या टिपॉय आणून जाऊचा असा. तर ती काही येताना आणूक जमलं नाही. मग मी आणि संजय आता बाईक घेऊन जातो, बघतो कुठच्या दुकानात चॉईस केला आहे कसा टिपॉय असा. तर मग नंतर दिल्यानंतर मग खेळात जाऊ काय बघूया. दोघा तिघा मग अशी ते जमलेले आम्ही कामावर नाही येलो तेव्हा. तर अजून जमलेत काय बघू भेटतील आपल्या. आणि खेळताना पण आज खूप मजा येते मी रविवार असल्यामुळे. तसे पण रोजच खेळतो पण रविवारची जी मजा येतात ती बाकीच्या दिवसात येत नाही कारण सगळे वर्ग कसे घरात असतात. तर मग चला व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर करू विसरू नको. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नको. सोबत बेल आयकॉन दाबा, नोटिफिकेशन ऑल करून टाका आणि आवडल्यास नक्की मात्र व्हिडिओ लाईक करा. चला येई कुठला हां ओके हां दिले की बोलिया चलो उसको बोलो. तर हे टेबल घ्यायला आलो. बघूया आता किती महिने टिकतात. सगळा प्लास्टिकचं सामान घरातल्या किचनसाठी. बरं वाटतं हे कलर. हा ऑरेंज वाला होता. चलो कितना कम करो उसमें कुछ. चाय पिऊच्या संध्याकाळी त्याच्यावर जाऊन. हां लगेच चाय म्हणा किंवा आणि काही म्हणा. किती झाले 850 लावले. किती 850 टेबलचे बोलिया नहीं 850 से लगाया. और उसका वो 50 करून टाकला. 900 करून पैसा घेतो नको ह्यात घेतलं जरा बरं वाटतं. ब्ल्यू ब्ल्यू कलर. 900 करून टाक. एक आपण किचन घेतला आपल्या गाडीसाठी. गाडीची ज्यावेळी किचन नव्हता प्लस ते का ओपनर पण आता दाखवणार. तेव्हा मस्तपैकी सामान असतात घरकामासाठी. आपल्या बाजारातच कणकोली मार्केटमध्ये दुकान आहे दादांचा. दुकानचं नाव आहे तुमच्या बघितलं ना, लक्ष्मी गिफ्ट सेंटर. तर काकांचा कॉन्टॅक्ट नंबर ह्याच्यावर लिहितील डिस्क्रिप्शनमध्ये टाकीनच. जर कोणाक हवा असेल तर या. मस्त वगैरे सामान घरासाठी वापरल्या येणारी प्लास्टिक वगैरे. ओके काकाने कार्डच दिला नाही डायरेक्ट. चला कितना हुआ टोटल अभी 900. एक्स्ट्रा निघाल. ओके थँक्यू. ओके ओके चलो. आपला वस्तू मोजून घ्या बरोबर ना. तर चला दुकान एकदा बघून घ्या. मी घेते तू गाडी चालवशी ना. नको तुझं घे तुम्ही घेतो झाला तर हे बघा इकडे कुठचं आहे आपला महापुरुषचं नाव आहे. महापुरुषचं मंदिर आहे. महापुरुषचं मंदिर आहे कणकोली बाजारपेठ आपली. आणि दुकानचं नाव बघा लक्ष्मी गिफ्ट सेंटर. चला मंदिराच्या समोरच दुकान आहे. म्हणजे हे बघा राकेश बसलो असा. म्हणजे आज राकेश खेळा येता तर हां तरी पण येतं. आपले बोरगे बरा नसला तरी खेळा घेणार. फक्त खयचे असत ते मात्र येत नाही खेळा. तू येतो तो हे रात्रीसाठी कसा व्यवस्थित ना सगळा राहत ना. राहत तर काय बहिणा काय खूप झाला बहिणा का बाकी काय ठेवूचा की काय. हवेच बसून बघूया ना. बसान बघ अरे कम्फर्टेबल आहे बाई बस बरोबर आला एवढा.
ओके चला येते जरा जा शूज लवकर जा. शूज बीज घालून येतं ठेवते मी आता टेन्शन घेऊन वाईट जरा संध्याकाळी घेऊन ये फक्त. संध्याकाळी सांगू. होय टेबल आणू बरं. ते असतं जायला. बरं असतं. चा, आपली पाठी ठेवायची गरज नाही मग. चला जाऊया घराकडे. तर चला तर मग टेबल वगैरे घेतलंय ठेवलंय घराकडे आणि आता जाऊचा खेळूक प्रॅक्टिस करूक. तर बघूया कोण खाली असा मागाशी राकेश होतो तर बघूया. असत कोणतरी आवाज येतो हे बघा. तू पण येतं काय हे आमचा दो रोहित शर्मा पुल शॉट आलो. इलय इलय चला देव चला आम्ही सगळ्यात हिट लिस्टवर आहोत. चला गेम स्टार्ट नाव. चला सुरू करूया ना. हा तर बॅटिंग झाली आता बघूया. फिल्डिंगला येलं इकडे आमचेच पोरगी असतात रील्स करतात वाडीतले रील्स चालू आहे त्यांची. इंस्टाग्राम चॅनल तुमका सांगते त्यांचा काय आता. बॅटिंग झाली माझी. शॉट कॅमेरामॅन रितेश कांबळे. सुटली. तर मित्रांनो इलाव खेळान म्हणजे मी आणि संदेश लवकर इलाव कारण काय बसलो माझ्या बोटावरती बॉल. आता बघूया क्रॅक झाला किस्सा टाकला दाखवते तुमका. हा बघा ह्या बॉट हा बघा ह्या बॉट बघूया आता टाईला बाजारात ना. तर ह्या बॉट ह्या बघा म्हणजे बॉल बसलो आणि जा सटकला तर बघा हे हाडूक वर इला. तर आता सटकला की काय झाला तर बघूया आता सरकारी दवाखान्यात जाऊचा केस पेपर काढून एक्सरो काढू का आता भेटता की सरकारी दवाखान्यात काय माहिती की उद्या बोलवतात. तर बघूया आता जाऊन संदेशची वाट बघतोय लय बॉट दुखता. तर मित्रांनो आता आपण इला असा हॉस्पिटलमध्ये एक्सरो काढूक बघूया आता काय होता. बॉट तर दुखता. तर आत्ताच इलाव दवाखान्यात ना संदेश चलो घराकडे. सध्या तरी संदेश आता माझा ड्रायव्हर हा 2 दिवस बरा होईपर्यंत. तर मग या बघा क्रॅक भेटला बोटात थोडासा क्रॅक झाला जॉईंटकडनं. तर मग आता बघूया बरा कधी होईत. बरा कधी होत बघूया आता. आता 2 बोटात फोन धरले आणि काल संध्याकाळी कसं होईल थैना तर मग नंतर काय करूकच नाही. काल डॉक्टर नव्हते मग फक्त इंजेक्शन दिल्याने आणि आता मग सकाळी जाऊन इले. तर मग एक्सरे काढल्याने त्याच्यात भेटला क्रॅक. असा करून ठेवल्याने आठवड्याभर ठेवूक सांगल्याने. ओके